आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. कुडाळ तालुक्यात होऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुकांचं आज मतदान जी मोजणी आहे ती कुडाळ तहसीलदार कार्यालयामध्ये होते. कुडाळ तालुक्यातील 5 ग्रामपंचायती आहेत, त्यांची मतमोजणी या तहसीलदार कार्यालयामध्ये होणार आहे. तसंच पोटनिवडणुका ज्या आहेत त्याचीसुद्धा जी मतमोजणी आहे तेही या ठिकाणी होणार आहे. अनाव, हुमरमळा, वालावल हुमरमळा, वालावल, वर्दे, भडगाव या 5 ग्रामपंचायती आहेत, त्यांची मतमोजणी जी आहे ती तहसीलदार कार्यालयामध्ये होणार आहे. आणि आपण या ठिकाणी पाहताय उमेदवार असतील, उमेदवारासोबत त्यांचे जे सहकारी असतील ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. अवघ्या काही क्षणामध्ये जो आहे तो कुडाळ तहसीलदार कार्यालयाचा जो निकाल आहे तो हाती लागणार आहे. नक्की कोण बाजी मारणार हे यानंतर स्पष्ट होणार आहे. तर आमदार नितेश राणे, आमदार वैभव नाईक असतील, माजी खासदार निलेश राणे असतील, या दोघांची जी प्रतिष्ठा आहे ती या 5ही ग्रामपंचायतींमध्ये पणाला लागलेली पाहायला मिळते. त्यामुळे नक्की कोण बाजी मारतं हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन साहिल बागवेसह प्रसाद पातळे, तहसीलदार कार्यालय, कुडाळ. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.